नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर मी अशीच लिहिलेली एक कविता म्हणणार आहे. कवितेचं नाव आहे बाप माझा झाड. तर खरंच बाप झाड असतो ज्यावेळेस तो खरंच कुटुंबाचा आधार असतो. असे काही बाप आहेत की अजूनही लेकरं वाऱ्यावर सोडून स्वतः मजेत फिरतात. तर त्यांच्यासाठी नाही, तर जो कुटुंबासाठी आपल्या लेकराबाळासाठी कष्ट करतो, शेवटपर्यंत कधीच हार मानत नाही, अशा बापांसाठी ही रचना आहे. माझ्या घरी काही कमी नव्हतं, पण रचना म्हणून मी सर्व समाजाला धरून मी लिहिलेली आहे. तर ऐका. बाप माझा झाड तू नावारूपा आली, बाप माझा झाड तू नावारूपा आली, माये तू ग माऊली सुखाची सावली, माये तू ग मावली सुखाची सावली, तुझ्या ग मांडीवर ही लेक विसावली, तुझ्या ग मांडीवर ही लेक विसावली, चिऊ काऊचा ग घास तूच मला भरवली, चिऊ काऊचा ग घास तूच मला भरवली, लहानाची मोठी केली जगन सार शिकविली, लहानाची मोठी केली जगन सार शिकवली, एक दिवस नियती आली आपला घात करून गेली, एक दिवस नियती आली आपला घात करून गेली, झाड हारवलं उन्हात थांबली, झाड हारवलं उन्हात थांबली, लेकरा बाळासाठी केली तुझ्या पदराची सावली, लेकरा बाळासाठी केली तुझ्या पदराची सावली, धन्य धन्य तू माऊली तूच सुखाची सावली, धन्य धन्य तू माऊली तूच सुखाची सावली, बाप माझा झाड तू ग नावारूपा आली, बाप माझा झाड तू ग नावारूपा आली. माझी आई पण आनंदात आहे, आम्ही पण सर्व भावंडे आनंदात आहोत. पण ज्यांचे खरंच हाल होतात त्यांचे विचार करण्याच्या पलीकडे आहे. माझे पण बाबा गेलेले आहेत, त्यामुळं माझं मन पण भरून येतं. किती दिवसापासून लिहिलेली कविता आहे, मी पण आज धाडस करून सर्वांसमोर म्हणत आहे. तर आवडल्यास नक्की सांगा, कमेंट करा, आनंद घ्या. पुन्हा एकदा धन्यवाद.